नमस्कार, मी राहुल कुलकर्णी एबीपी माझामध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. श्री अजित पवार यांचीच राष्ट्रवादी काँग्रेस ही पार्टी आहे किंवा हा पक्ष आहे असा निवाडा देशाच्या राष्ट्रीय निवडणूक आयोगाने दिलेला आहे. श्री शरद पवार यांना 7 फेब्रुवारीपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत हे सांगितलंय की तुम्ही तुमच्या नव्या पक्षाची 3 नावं आम्हाला सुचवा. तुमचं नवं नाव आणि नवं चिन्ह हे आम्ही तुम्हाला त्यानंतर बहाल करू. पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट 1951 किंवा सिम्बॉल ऍक्ट याप्रमाणे पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह ही देशाच्या निवडणूक आयोगाची प्रॉपर्टी असते आणि त्याप्रमाणे हा निवाडा झालेला आहे. तर ह्या निवाड्याचे संपूर्ण 141 पानाचे जे तपशील आहेत ते माझ्या हातामध्ये आहेत आणि त्या तपशिलाप्रमाणे आपण या निवाड्याचा, कारण बऱ्याच जणांना असं वाटू शकतं, विशेषतः श्री शरद पवार गटाकडनं हे सांगितलं जातंय आणि जाईलही की देशाचा निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करतो. तो देशातली सर्वोच्च संस्था, त्या संस्थेला जसं हवं तसं वर्तन करतो वगैरे, आणि त्या पद्धतीचा प्रचारही केला जाईल. परंतु एक गोष्ट मात्र खरी आहे की निवडणूक आयोगानं जो काही निवाडा दिला असेल त्याच्यासाठीच्या ज्या ट्रिपल टेस्ट आहेत, जो साधिकाली निवाडा होता, त्या ट्रिपल टेस्टमध्ये ज्या 3 महत्वाच्या गोष्टी बघितल्या जातात, विधिमंडळातलं बहुमत, पक्षाची घटना आणि विधिमंडळाबाहेरचं पक्षातलं बहुमत, या 3 पैकी कुठल्या टेस्टच्या आधारावरती अजित पवार यांना हा पक्ष मिळालाय ते पाहणं महत्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे की हा संपूर्ण निवाडा हा देशाच्या सर्वोच्च न्याय संस्थेमध्ये पुन्हा तपासणीसाठी जाणार आहे. 2 जुलै 2023ला अजित पवार यांनी आपल्या काकाच्या विरोधामध्ये बंड केलं आणि त्या बंडानंतर ते एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये सहभागी झाले. 20 जूनला त्यांनी निवडणूक आयोगाकडे एक याचिका केली आणि मग त्या याचिकेला प्रत्युत्तर म्हणून एकमेकांच्या विरोधामध्ये यांचे आमदार अपात्र करा, त्यांचे आमदार अपात्र करा, अशा पद्धतीच्या याचिका दाखल झाल्या. निवडणूक आयोग हा पूर्णपणे पक्षाचं चिन्ह आणि नाव याची त्याच्याकडेच सर्वार्थानं मालकी असते, त्यामुळे तिथं तो डिस्प्यूट सादर झाला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतरच्या आयुष्यातला हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेतला हा दुसरा वाद आहे की ज्या वादामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला अशा पद्धतीच्या पक्षाच्या चिन्ह आणि नावाबद्दल निवडणूक आयोगाकडे धाव घ्यावी लागली आणि तिथे हा वाद पुन्हा सुनावणीसाठी आला. ज्या वेळेला पीए संगमा हयात होते त्यावेळेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवरती अशाच पद्धतीने दावा केला होता, जो दावा तेव्हा शरद पवार यांनी जिंकला. सो माझ्या हातामध्ये हे जे 141 पान आहेत त्याचे सगळे तपशील आहेत आणि हा व्हिडिओ तुम्ही अत्यंत बारकाईने समजून घ्या. कोणाचं कुठल्याही देशातल्या सर्वोच्च संस्थेबद्दलचं काहीही मत असलं तरी मुख्यत्वे त्याला जो आधार दिलेला असतो तो आधारच महत्वाचा असतो आणि तो आधार पुढे जाऊन देशाच्या सर्वोच्च संस्थेमध्ये तपासला जाणार आहे. सो ही केस काय, टू श्री अजित अनंतराव पवार वर्सेस शरद पवार, म्हणजे काका पुतण्यांची ही लढाई आहे. डिस्प्यूट केस नंबर 2 ऑफ 2023 अंडर पॅरा 15 ऑफ इलेक्शन सिम्बॉल रिझर्वेशन अँड अलॉटमेंट ऑर्डर 1968, dispute in Nationalist Congress Party, a recognized party in the state of Maharashtra and Nagaland, commission final order regarding. याच्यामध्ये जे तुमचं डिस्प्यूट आहे ते कशाबद्दल आहे तर पक्षाच्या चिन्हाबद्दलचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये फॉर पिटिशनरच्या वतीनं जवळपास 12 ते 13 वकील हे होते. तर रिस्पॉन्डंटच्या वतीनं सुद्धा मोठी नावं आहेत. म्हणजे इथे पिटिशनर म्हणजे अजित पवारांच्या वतीनं आहेत मुकुल रोहतगी, नीरज किशन कौल, मनिंदर सिंग, सिद्धार्थ भटनागर, अभिदेव प्रताप सिंग वगैरे. आणि रिस्पॉन्डंट म्हणजे श्री शरद पवार यांच्या वतीनं आहेत अभिषेक मनु सिंघवी, देवदत्त कामत, अमित भंडारी, प्रांजल अग्रवाल. म्हणजे जे उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची वकील मंडळी होती ती पण तीच आहेत. यात फक्त कपिल सिब्बल यांचा अपवाद आहे. फॅक्च्युअल मॅट्रिक्स काय, the Nationalist Congress Party, hereafter NCP, a recognized state party in the state of Maharashtra and Nagaland having the reserved symbol of clock, was registered under section 29A of the Representation of People Act 1951 on 5/7/1999. 1999 ला हा पक्ष स्थापन झालेला आहे. सिम्बॉल त्याचं काय आहे ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. 10:10 झालेलं घड्याळ. ऑन 1/7/2023 the commission received a petition dated 13/6/2023 म्हणजे 30 जूनला under the paragraph of 15 of election symbol
ऑर्डर 1968 इथे पिटिशनरनी एक अशी तक्रार दाखल केली, whereas it was submitted that Sri Sharad Pawar, who claims to be the nationalist president, is running the party in total disregard of the constitution and the rules of the same. म्हणजे अजित पवार यांच्या आपल्या काकाच्या विरोधातली पहिली तक्रार काय आहे इलेक्शन कमिशनकडे, तर शरद पवार हे घटनेला अनुसरून काम करत नाहीत. That the potentially illegal manner in which the affairs of the NCP are being conducted by the respondent have led to grave discourse amongst the various members both in the legislative and organizational wing of the NCP. आणि शरद पवार यांच्या अशा वर्तनामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळात आणि पक्षामध्ये सुद्धा खूप सारा असंतोष आहे, अशा पद्धतीचा हा पिटिशनचा पहिला भाग आहे. वन ऑफ द फॅक्शन्स लेड by the petitioner enjoys majority support in the legislative as well as the organizational wing of the party. दुसरीकडे ह्या अशाच वर्तनामुळे शरद पवार यांना पक्षामध्ये कोणाचंही समर्थन नाही, पण अजित पवार जे पिटिशनर आहेत त्यांना मात्र पक्षातल्या बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे. That the faction led by the petitioner enjoys support of the organizational wings in the various committees. However, on the account of the party being governed in the arbitrary manner, म्हणजे शरद पवार हे खूप आर्बिटरी आपल्या मनाला वाटेल तशा पद्धतीने, हे पिटिशन मधले शब्द आहेत, ते शब्दशः माझे आहेत असं कोणी म्हणू नये. dehors the constitution and the rules. No election of the organizational wings to various committees have been conducted in the various states. Thus the figures and the numerical strengths in the state of Maharashtra would in fact be more indicative. त्यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे की कुठेही निवडणुका आमच्या पक्षामध्ये झालेल्या नाहीत, झाल्याच असतील तर त्या फक्त महाराष्ट्राच्या मर्यादेतल्या आकडेवारीच्या संदर्भातच तुम्ही बघायला हवं, कारण इतरत्र आमच्या पक्षाचे प्रमुख हे घटनेला अनुसरून वागत नव्हते, आर्बिट्ररी म्हणजे मनाला वाटेल तशा पद्धतीने ते वर्तन करत होते. आणि म्हणून इथे फक्त महाराष्ट्रातली जी आकडेवारी आहे ती तुम्ही लक्षात घ्या, असं पिटिशनर म्हणजे अजित पवार म्हणतात. दॅट द पिटिशनर इज कॉन्स्ट्रेंट टू अप्रोच द ऑनरेबल कमिशन अंडर द पॅराग्राफ 15 ऑफ द सिम्बॉल ऑर्डर इन ॲज मच ॲज द फॅक्शन लेड बाय द पिटिशनर डज इन फॅक्ट कॉन्स्टिट्यूट द रिअल नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. आणि म्हणून जे याचिकाकर्ते आहेत, जे अजित पवार आहेत, तेच खरे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्वा किंवा तेच त्यांचाच खरा पक्ष आहे. दॅट द डिटेल प्रोसिजर फॉर इलेक्शन टू व्हेरियस कमिटीज अँड टू द पोस्ट ऑफ द नॅशनल and state president given in the constitution and the rules of the NCP shows that democratic process in the essence of very much election and the conduct of the party that the respondent is governing the party is in his alleged capacity as national president when in fact such elections is wholly illegal and wide abominable. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की शरद पवार यांच्या नेतृत्वामध्ये पक्षामध्ये निवडणुका झाल्याच नाहीत आणि ज्या झाल्या त्याला काही अर्थच नाहीये असं अजित पवार म्हणतात. दॅट द इलेक्शन ऑफ द रिस्पॉन्डंट conducted in the national convention held on 10th and 11th September 2022 was dehors and constitutional and the rules of the NCP that there is no record of the person who attended the national convention and ratified the election of the president. इथे अजित पवार यांनी केलेला दावा आणि उद्धव ठाकरे यांनी केलेला दावा याच्यामध्ये एक फरक आहे. याच्यामध्ये ते असं म्हणतात की 10 आणि 11 सप्टेंबर 2022 ला शरद पवार यांची जी निवड झाली त्या निवडीला कोण उपस्थित होतं याबद्दलचे कुठलेही तपशील आमच्याकडे नाही आहेत. खरं तर याबद्दलचे काय पुरावे दिले ते बघायला लागेल, कारण तालकटोरा स्टेडियम दिल्लीमध्ये ही बैठक झाली होती ज्याचे व्हिडिओग्राफ्स पण अवेलेबल आहे. जे शरद पवार यांच्याबरोबर झालं तसंच उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचं काय म्हणणं होतं की त्यांची भले त्यावेळेला पक्षप्रमुख म्हणून निवड झाली असेल, परंतु ती निवड ही घटनाबाह्य होती आणि तिथे सर्वाधिकार स्वतःकडे घेतले आणि कॉन्स्टिट्यूशनमध्ये बदल केला. तो बदल निवडणूक आयोगाला कळवलाच नाही. त्यामुळे दोघाही पक्षामध्ये एक साम्य काय, दोन्ही पक्षाच्या बैठका झाल्यात राष्ट्रीय कार्यकारिणीच्या, पण इथे पिटिशनर असं म्हणतायत अजित पवार की त्या बैठकीला कोण उपस्थित होतं वॉज अटेंडेड बाय पीपल हुज नेम्स डू नॉट रिफ्लेक्ट इन द परमनंट रजिस्टर्ड टू बी मेंटेन ॲज पर द कॉन्स्टिट्यूशन. फर्दर द बिझनेस ऑफ द नॅशनल कॉन्व्हेन्शन वॉज नॉट कॅरिड आउट as per Article 18 of the Constitution of NCP. None of motions passed were considered by the subject committee. म्हणजे माझ्या मते शरद पवार यांनी आपल्या पक्षाला एका विशिष्ट फ्रेममध्ये ठेवलेलं होतं आणि त्या फ्रेमप्रमाणेच ते वर्तन करत होते असा जो समज होता तो समज इथे नाहीये, तो तसं नाहीये, ते खोटं आहे असं म्हणतायत ते. त्यांचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीच्या कुठं बैठकाही झाल्या नाहीत आणि जर जे झालं असेल तर त्या बैठकीला कोण उपस्थित होतं त्याबद्दलचे कुठलेही तपशील आमच्याकडे नाही आहेत. दॅट द इलेक्शन ऑफ द रिस्पॉन्डंट नंबर सो अँड सो दॅट श्री जयंत पाटील हु इज द स्टेट प्रेसिडेंट ऑफ महाराष्ट्र
State NCP has been merely nominated by the respondent in the absence of any power to do so. हे पूर्वी पण आले की श्री जयंत पाटील यांची जी निवड पक्षाचा प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्रामध्ये म्हणून झालेली आहे ती फक्त त्यांचं नॉमिनेशन आहे, म्हणजे त्यांना फक्त अनॉइंट केलेलं आहे, अपॉइंट केलेलं आहे त्यांना, म्हणजे सतत ते एका ठिकाणानं एका वर्षातनं दुसऱ्या अशा पद्धतीनं त्यांचा पुन्हा त्यांना फक्त पुढे चाल दिली थोडक्यात. आणि हे घटनेला धरून नाहीये असं ते म्हणतात. दॅट द कॉन्स्टिट्यूशन अँड द रूल्स ऑफ द एनसीपी प्रोव्हाइड्स दॅट द प्रेसिडेंट ऑफ द स्टेट कमिटी इज टू बी इलेक्टेड in the meeting chaired by the state returning officer with the voting rights vested in the members of the state committee except the co-opted member. Such nomination of the state president in the absence of the legal sanctions from the constitution and the rules is void ab initio, and all consequential decisions taken by Sri Jayant Patil in his alleged capacity as the president of Maharashtra State Committee are also void ab initio. Further, it is submitted that as per the Article 7 of the Constitution of NCP, the term of every committee is 3 years. Thus, it follows that the term of the committee president shall be co-terminus with the committee itself. म्हणजे जयंत पाटील यांना 3 वर्षानंतर जे पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून काढायला हवं होतं तसं झालेलं नाही, किंवा त्यांची निवड होणं अपेक्षित होतं तसं झालेलं नाही. उलट शरद पवार यांनी त्यांची सतत पुढे अनॉइंट करत गेले, त्यांना ते अपॉइंट करत गेले. That the respondent had appointed 2 working president when the constitution and the rules of the party make it clear that there is no such post, and further there is no power in the national president to appointment such non-existing post. आणि खरं तर 2 कार्यकारी वर्किंग प्रेसिडेंट तुम्हाला आठवत असेल तर प्रफुल्ल पटेल आणि सुप्रिया सुळे यांची वर्किंग प्रेसिडेंट म्हणून जी निवड झाली त्याबद्दल सुद्धा इथे आक्षेप घेतला गेलाय. आणि अजित पवार यांचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं अध्यक्षाला कुठलाही अधिकार नसताना त्यांनी अशा पद्धतीचे 2 वर्किंग प्रेसिडेंट नेमले, त्यातले एक वर्किंग प्रेसिडेंट तर आता शरद पवार यांच्या बरोबर आहे. गंमत काय आहे की आपल्याला काहीही वाटलं, आपण कितीही हसलो तरी हा फॅक्ट आहे. हाच फॅक्ट सुप्रीम कोर्टात पण जाणार आहे. त्यामुळे ज्यांना ह्या सगळ्या पक्षीय प्रक्रियेमध्ये रस आहे त्यांनी हा व्हिडिओ नीट समजून घ्यायला हवा. आपली काहीही इच्छा असली आणि आपली काहीही मनोभूमिका असली, आपला कुठेही पॉलिटिकल इन्क्लिनेशन असलं तर त्याला ह्या कॉन्टेक्स्टमध्ये काही अर्थ नाही. दॅट द कॉन्स्टिट्यूशन ऑफ एनसीपी प्रोव्हाइड्स फॉर अ पिरॅमिड स्ट्रक्चर फॉर इलेक्शन ऑफ द डेलिगेट्स टू व्हेरियस कमिटीज. पक्षामध्ये निवडणुका व्हायला पाहिजेत, म्हणजे तसं स्ट्रक्चर आहे. द सबऑर्डिनेट कमिटी विच इलेक्ट्स डेलिगेट्स हू इन टर्न कॉन्स्टिट्यूट्स द ब्लॉक कॉन्स्टिट्युएन्सी कमिटी. इट इज द मेंबर ऑफ द ब्लॉक कॉन्स्टिट्युएन्सी कमिटी हू आर इलेक्टेड ॲज द डेलिगेट्स ऑफ द स्टेट कमिटी, सो अँड सो फोर्थ. आणि मग त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं या पक्षाची रचना आहे. आणि मग हे जे काही घडलंय ते आमच्या पक्षामध्ये घटनेला धरून नाही. एकदा तर त्यांनी असा पण दावा केलाय की मुळात शरद पवार हे पक्षाचे सदस्यच नाहीत. ऑन द 2nd July 2023, the commission had received a communication from Sri Jayant Patil imitating the commission of the alleged anti-party activities being carried out by the 9 MLAs of Maharashtra who were elected on the NCP party symbol. आणि मग दुसरा प्रतिभा जो जयंत पाटील यांनी केला की ते म्हणाले की अजित पवार आणि जे 9 जण आहेत ना त्यांनी पक्षाच्या विरोधात कृती केलेली आहे. आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी जे नावं दिलेली आहेत त्या 9 आमदारांची जी आपल्याला माहिती आहे ते सगळेच मंत्री झालेले आहेत. तर या 9 जणांच्या बद्दल जयंत पाटील यांनी प्रतिवाद केला. 3rd July 2023, the commission received a caveat petition from Shri Rohit Sharma, learned advocate, on behalf of the respondent, requesting the issue of notices to the respondent in case any petition under the symbol order is filed in respect of the National Congress Party by Shri Ajit Anantrao Pawar as or any other. मी एक कॅवेट पण दाखल झालं की याबद्दलचा कुठलाही निर्णय घेत असताना आम्हाला कळवावं वगैरे. मला हे बघायचं आहे की याच्यामध्ये ज्या ट्रिपल टेस्ट आहेत त्या ट्रिपल टेस्ट बद्दल माननीय देशाचं जे निवडणूक आयुक्त आहेत किंवा आयोग आहे ते काय म्हणतात. तर याच्यामध्ये खूप तपशीलवार ज्या गोष्टी आहेत त्या कम्युनिकेशन आहे, काय काय घडलं पक्षामध्ये, कशा पद्धतीनं घडलं. मला हे इंटरेस्टिंगली बघायचं आहे की बाकी जे ते तपशील आहे त्या तपशिलामध्ये एक तर गोष्ट स्पष्ट होते की हे सांगण्याचा प्रयत्न आहे की पक्षात एक पिरॅमिड पद्धतीची पक्षरचना आहे, त्याचा एक अध्यक्ष आहे, त्या अध्यक्षानं घटनेला अनुसरून वर्तन करायला हवं, जे अजिबात शरद पवार यांनी केलेलं नाही. पिरॅमिड फॉलो केली नाही. जयंत पाटील यांची अपॉइंटमेंट अतिशय अयोग्य होती. आणि मग त्याप्रमाणे हे सगळं घडत गेलं आणि त्याच्यात असं दिसतं आहे की या सगळ्या याच्यामध्ये घटनेचं उल्लंघन झालं. आता आपण उलट्या दिशेनं जाऊ, म्हणजे प्रत्यक्षात फायनल ऑर्डर जी दिलेली आहे अनुप चंद्र पांडे, राजीव कुमार जे या देशाचे चीफ इलेक्शन कमिशनर आहेत आणि अरुण गोयल
143 नंबरचं त्यांचं फायनल कन्क्लुजन काय, अकॉर्डिंग इन द व्हर्च्यू ऑफ द पॉवर इन द पॅरा 18 ऑफ द सिम्बॉल ऑर्डर द कमिशन प्रोव्हाइड्स अ वन टाइम ऑप्शन टू द रिस्पॉन्डंट म्हणजे अजित पवार फॉर द पर्पज ऑफ द फोर्थकमिंग इलेक्शन टू राज्यसभा इन महाराष्ट्र टू क्लेम अ न्यू नेम to its new political formation and provide 3 preferences for the purpose of the biennial election for 6 seats in Rajya Sabha from Maharashtra. The applications for the same must be received in the commission latest by 7th February 2023, failing which the MLAs claiming allegiance to the Sri Sharad Pawar factions will be treated as independent for the purpose of Rule 39AA. म्हणजे त्यांनी शरद पवारांना असं सांगितलं की तुम्ही बघा, पार्टी तर त्यांनी दिलीच अजित पवारांना, पण त्यांनी सांगितलं की तुम्ही 7 तारखेला 4 वाजेपर्यंत तुमचं नवं नाव आम्हाला द्या. ज्या काही पोटनिवडणुका आहेत, राज्यसभेची निवडणूक आहे, तिथे जर तुम्ही असं नाही केलं तर आम्ही शरद पवार गटाच्या मंडळींना, आमदारांना ते अपक्ष आहेत असं ट्रीट करू. आता 142वा मुद्दा, द स्पेशल सर्कमस्टान्सेस विच हॅज कम इन टू द बिंग triggers a peculiar as to whom the MLAs of the faction led by respondent would show their vote in the terms of the provision so and so forth. आपल्याला हे बघायचं की द कमिशन विल नाव एक्झामिन, म्हणजे त्यांनी 3 पद्धतीनं गोष्टी बघितल्या. म्हणजे पहिला मुद्दा तर कमिशननं मान्य केलाय की घटनेला अनुसरून वर्तन होत नव्हतं, म्हणजे ज्या ट्रिपल टेस्ट आहे त्यातली एक टेस्ट आहे घटनेप्रमाणे वर्तन होतं का, दुसरं पक्षामध्ये कोणाचं बळ आहे, आणि तिसरं विधिमंडळामध्ये कोणाचं बळ आहे. आता याच्यामध्ये कॅटेगरी ऑफ मेंबर्स, मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली ऑफ महाराष्ट्र ॲफिड्युट इन सपोर्ट सब पिटिशनर, म्हणजे अजित पवार यांच्या बाजूनं किती आमदारांनी शपथपत्र दाखल केले हे पण पहिल्यांदा कळतंय. 41 आमदारांचा त्यांना सपोर्ट आहे. आणि अजित पवार यांच्या विरोधामध्ये शरद पवार यांच्या बाजूनं किती जणांनी शपथपत्र दाखल केले, तर ते 15 जणांनी. पण इंटरेस्टिंग गोष्ट आहे पुढे, 5 MLAs हॅव गिव्हन ॲफिड्युट्स फॉर द बोथ द साइड्स, म्हणजे 5 असे आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसमधले की ज्यांनी अजित पवारांना पण सपोर्ट केलाय आणि शरद पवारांना पण सपोर्ट केलाय. इंटरेस्टिंग असेल की ते 5 आमदार कोण आहेत ते बघणं. मेंबर ऑफ द लेजिस्लेटिव्ह असेंब्ली ऑफ नागालँड, 7च्या 7 आमदारांनी अजित पवारांना पाठिंबा दिलाय. मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली ऑफ झारखंड, 1 आमदार आहेत, त्यांनी अजित पवारांना पाठिंबा दिलाय. मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली इन केरला, तिथं 2 आहेत, त्यांनी शरद पवार यांना पाठिंबा दिलेला आहे. मेंबर ऑफ पार्लमेंट ऑफ लोकसभा 2 आहेत, त्यांनी अजित पवारांना पाठिंबा दिलाय. आणि 4 जे आहेत त्यांनी मात्र शरद पवारांना पाठिंबा दिलाय. 1 MP हॅज गिव्हन ॲफिडेव्हिट फॉर बोथ द साइड्स. इंटरेस्टिंग, इथे पण एका खासदारांनी दोन्ही पक्षाला पाठिंबा दिला. आता हे 5 आमदार आणि हे 1 कोण खासदार आहेत ही उद्याची आपली हेडलाईन असणार आहे. मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह काउन्सिल ऑफ महाराष्ट्र, विधान परिषदेतल्या 5 आमदारांनी अजित पवारांना आणि 4 आमदारांनी शरद पवारांना पाठिंबा दिलाय. मेंबर ऑफ राज्यसभा, 1 आमदारानं खासदारांनी अजित पवारांना पाठिंबा दिलाय आणि 3 खासदारांनी शरद पवारांना पाठिंबा दिलाय. बिफोर असेसिंग द अफोसेड नंबर्स, इट इज अपोजिट टू डील विथ द कंटेन्शन रेज बाय द रिस्पॉन्डेंट pertaining to calculating the value of each unit of member of the parliament in multiples as to synchronize from them with value. आणि मग त्यांनी even if the support of the 6 legislators, 5 MLAs and 1 Lok Sabha MP who submitted affidavit for both the factions is taken into the account for respondents faction, the petitioner would still have a numerical majority with 51 out of 81 legislators in the legislative wing of the party, with the respondent will have support of only 21 out of 51. म्हणजे 81 पैकी राज्यसभा, लोकसभा, विधान परिषद आणि विधानसभेमध्ये 81 जे सदस्य आहेत त्यापैकी 51 जणांचा अजित पवारांना पाठिंबा आहे, तर श्री शरद पवारांना फक्त 28 जणांचा पाठिंबा आहे. आणि हे मत हे निवडणूक आयोगानं आपल्या ह्या निर्णयामध्ये अत्यंत महत्वाचं मानलेलं आहे. इन कन्क्लुजन, it is stated that the commission had examined the applicability of all the 3 tests. आता ह्या त्या 3 test of aims and objectives of the party constitution, test of party constitution and the test of majority. बघा 3 टेस्ट कुठले? टेस्ट ऑफ एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह ऑफ द पार्टी कॉन्स्टिट्यूशन, पक्षाची घटना. टेस्ट ऑफ पार्टी कॉन्स्टिट्यूशन, पक्षातलं बळ. टेस्ट ऑफ मेजॉरिटी, ते पण बघितलं. To adjudicate the present dispute case, firstly, with respect to the test of aims and objective of the party constitution, it was seen that neither of the rival factions had that their faction was following the aims and objective of the party constitution and that the other side was violating it. कुणी असं म्हटलेलं नाही. However,
This test was found to be failing in given any outcome. Secondly, with respect to the test of the party constitution, it was seen that the whole, while both the rivals factions had no dispute on the party constitution, they were not adhering to the same, and thus this test also failed to give any determination result. म्हणजे पक्षाच्या घटनेच्या विरोधात, म्हणजे त्यातलं सर्व धर्म समभाव, काय करायचं वर्तन वगैरे, कुणीही असं म्हटलेलं नाही की एकमेकांच्या फॅक्शनच्या विरोधामध्ये की हे घटनेच्या विरोधात वागतात, फक्त घटना पालन करत नाहीत असं अजित पवारांचं मत होतं. त्यामुळे दुसरी ही टेस्ट त्यांनी मान्य नाही केली. थर्डली, द कमिशन वन्स अगेन relied on the test of the majority to decide the present dispute case. Following precedent of the past many cases with regard to the organizational wing, it was seen that the constitution of the apex representative bodies of NCP, the working committee and the national commission were shrouded with the doubt in the view of the dispute organizational election held in the year 2022. In the absence of any coherent and substantial documents brought on record which would have otherwise shown that these bodies were constituted as per the party constitution and thus undisputed, the commission proceeded to determine the present dispute case on the basis of test of majority and legislative wing. अत्यंत महत्वाचं आहे. पक्षाची घटना कोण पाळतं की नाही याबद्दल इलेक्शन कमिशनला कुठेही ठोस असं काही म्हणता आलेलं नाही. दोन, पक्षाच्या अंतर्गत ज्या निवडणुका झाल्या त्याबद्दल इलेक्शन कमिशनला कुठलाही ठोस असा पुरावा मिळालेला नाही. पण एकमेव जी टेस्ट उरली ती म्हणजे लेजिस्लेटिव्ह विंगमध्ये कोणाचं बळ जास्त आहे, आणि त्या एकमेव टेस्टवरती अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस बहाल करण्यात आलेली आहे. हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण एकनाथ शिंदे यांच्याबद्दल पण असंच घडलं होतं. बहुमत कोणाच्या बाजूनं आहे हेच अल्टिमेटली त्यांनी बघितले, आणि त्याच्यामध्ये ज्या ट्रिपल टेस्ट होत्या त्या ट्रिपल टेस्टमधल्या इतर सगळ्या चाचण्या ह्या गौण ठरलेल्या आहेत. आणि म्हणूनच या ठिकाणी फक्त आणि फक्त अजित पवार यांना विधिमंडळ लोकसभेतल्या बहुमताच्या आधारावरती, संसदेतल्या बहुमताच्या आधारावरती हा पक्ष त्यांना बहाल करण्यात आलेला आहे. 137 क्रमांकाचा पॉइंट फार महत्वाचा आहे. इन ॲब्सेन्स ऑफ डेमोक्रॅटिक इंटरनल स्ट्रक्चर्स, internal disputes are bound to create rifts and factions leading to determination of the question by the election commission under the symbol order. However, when a dispute comes to the commission under symbol order 1968, इलेक्शन कमिशनच म्हणते की पक्षांतर्गत लोकशाही जर नसेल तर अशा पद्धतीचे वाद होणारच, आणि ते वाद झाल्यानंतर निवडणूक आयोगाचं काम आहे की पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट कमिशन अंडर सिम्बॉल ऍक्ट 1968 हे कोणाच्याकडे आहे बाबा पक्षाचा सिम्बॉल, आणि त्याप्रमाणे आम्ही हा निर्णय घेत आहे, आणि त्याप्रमाणे ही ऑर्डर आम्ही पास करत आहोत. आणि मग बाकीचे सगळे खूप सारे तपशील आहेत, ज्या तपशिलामध्ये त्यांनी ऑर्डर पण दिलेली आहे. आपल्याला खूप साऱ्या इंटरेस्टिंग गोष्टी पण या निमित्ताने कळलेल्या आहेत, आणि मग बाकी जे सायटेशन्स आहेत ते सायटेशन्स पण खूप दिलेले आहेत वगैरे वगैरे. थांबूया आपण इथे. गंमत काय की प्रादेशिक राजकीय पक्षामध्ये पक्ष चालवत असताना ज्या पद्धतीनं पक्ष चालवला जातो तो एका घराण्याच्या मर्यादेत असतो. त्याच घराण्यामधल्या इतर कुठल्याही सदस्याला तो पक्ष आपल्याकडे घ्यावा असं वाटलं की त्यातनं वाद होता, आणि ते वाद झाले की मग त्यातल्या छोट्या ज्या लोकशाही व्यवस्थेतल्या, म्हणजे पक्षांतर्गत लोकशाही व्यवस्थेतल्या ज्या छोट्या गोष्टी असतात त्या अशा अँप्लिफाय करून बघितल्या जातात, आणि त्या अँप्लिफाय झाल्या की मग अशा पद्धतीचे डिस्प्यूट क्रिएट होतात, आणि ते डिस्प्यूट क्रिएट झाले आणि त्याला सत्ताधारी पक्षाचं बळ आहे असं लक्षात आलं की अशा पद्धतीचे निवाडे येऊ शकतात जे आलेले आहेत. थांबूया आपण इथे. अत्यंत तटस्थपणे आपण हे विश्लेषण करतो. तुमची स्वतःची मतं तर आहेत ते तुम्ही ती कमेंट बॉक्समध्ये टाकतच आहात, ते टाकत राहा. तुमच्या मताचं मोल तेवढंच आहे जेवढी लोकशाही जिवंत ठेवणं आवश्यक आहे. सो थांबूया आपण इथे. मी आणि एबीपी माझा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. तुम्हाला निश्चितपणे या व्हिडिओतून कळलं असेल की पक्षांतर्गत लोकशाही व्यवस्था ही कोलमडून पडली होती. पक्षांतर्गत कुठेही निवडणुका होत नव्हत्या. जयंत पाटील यांना अपॉइंट केलं जात होतं, आणि महत्वाचं म्हणजे आमच्याकडं बहुमत आहे एवढ्या जोरावरती अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस बहाल करण्यात आलेला आहे. पण घोडे मैदान जवळ आहे. ज्या वेळेला प्रत्यक्षात निवडणुका होतील त्यावेळेला शिवसेना खरी कोणाची किंवा राष्ट्रवादी खरी कोणाची याचा निवाडा महाराष्ट्रातली जनता. सो थांबूया आपण इथे. मी आणि एबीपी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आम्हाला फॉलो करायला लागा, आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जर काही कमेंट्स असतील तर त्या जरूर पोस्ट करा. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.